16 वर्ष झाले. मी पहिला गणपती करत होतो आणि आमचं वाडवडिलांचं हे एक व्यवसाय हे बांबूचा. आम्ही बांबूचंच करत आलो आहे. आणि काय तर आलं देव मंदिरचं देवळाचं वगैरे काम आलं तर मी करून देतो इथं बसून. हां, आणि बाहेर जाऊन रेवणाला घेऊनाला जाऊन करून आलो आहे. तिथं मोठी डोंगरला इथं ओल्ड गोवाच्या अलीकडं डोंगरी शांतादुर्गा मंदिर तिथं पण काम केलं मी. सिमेंटच्या मूर्त्या आणि हे बांबूचंच आमचं जास्ती आहे. आणि परत हे ऑर्डर फक्त ऑर्डर हे बांबूचं. आणि आता काय झालं आहे साहेब, जरा प्लास्टिकमुळे आमचं जरा डाऊन झालं आहे. प्लास्टिकचं हे आलं आहे नाही सगळं आता. म्हणून मग मी काय करतो, आम्ही आर्ट शिकलेलं आहे. आता कोणी येतात मला हे करून द्यायचं, मी रिटर्न पाठवून देत नाही, करून देतो. बांबू वर्कआउट म्हणजे बांबू काय तर आणि विचारतात तर मी काका मला हे करून द्या, मूर्ती करून द्या, मी करतो. असं बांबू म्हणते बांबू मी बेळगावून आणतो. बाजीकडे येते नाही त्याच्यामधनं घालून आणतो मी. का म्हणजे इकडचं जे आहे ना गोड आहे, जरा स्वीट आहे, त्याला लवकर कीड धरते. आणि तिकडचं आहे ना ते ज्वारी वर्षभर 2 वर्ष ठेवा काय होत नाही. असं आहे म्हणजे गिराकला हे करायचं नाही. हो, हे कुठे शिकला तुम्ही करायला? हे आमच्या आई वडिलांपासूनच. ते काय काय करतात तुम्ही हे बांबूपासून? बांबूपासून साहेब सांगू तुम्हाला, तुम्ही जे आयटम मागता खुर्ची टेबल डायनिंग गिनिंग सगळं बांबूमध्ये करून देतो. एवढंच की आता काय झालं आहे, प्लास्टिकमुळे जरा आमचं धंद्याला मार बसला. प्लास्टिकचं हे आलं नाही. कार्निवलला जे आमची मुलं येतात तिकडची गोव्याची, ते शिडी म्हणा, आमचे बांबूचं जे वर्कआउट आहे आपलं, आम्ही जे बनवलेलं असते ते सगळं त्यांनी ट्रॉलीवरती सजवून घेऊन जातात. वर्षानुवर्ष येतात. दरवर्षी येतात, घेऊन जातात, आणून ठेवतात. संध्याकाळी आम्ही त्यांना काय बोलत नाही, काय आमचं ॲडव्हर्टाईज होतं आहे ना. हे आटले बास्केट आहे ना 50-60 नंबरचे बास्केट आहे, मी करून देतो. बांबूमध्ये बघा बल्ब लॅम्प येत आहे. हे लॅम्प, हे बल्ब घालायचे लॅम्प म्हणा. परत घरी काय लेटेस्ट आयटम जे आता केनचं असते ना ते जरा महाग असते. म्हणजे बांबूमध्ये म्हणजे काय ते स्वस्त पडतं आहे आणि त्यांना आहे तसं मॅटर मी करून देतो. असं आहे. बुट्टी म्हणा, पाटे म्हणा, ते सगळं. आता हे नरकासूर झालं नाही म्हणून जरा माल खाली झाला आहे. त्याला बांबू खळा झाला याला आहे बांबू. काय आहे, देवाने साथ कितपर्यंत देतात तिथपर्यंत करायचं, घाबरायचं नाही, हिंमत हरवायचं नाही. गोव्याला नाव दाखवून द्यायला पाहिजे की बाबा हे हँडीक्राफ्टमध्ये येते, हे अजून आहे तिथं. बाकी काय आता मुलं हे काम करण्यासाठी येतात. मुलं हा एकटा मुलगा आहे नाही तो करताय, तो आणि एकटा आहे तो बेळगावलाच राहत आहे. आम्ही दोघंच आहे, बायको आहे. काय पण हे तुम्ही जपून ठेवण्यासाठी तुम्ही काम. हां, तो बगळा कसला गेला? बगळा गेला का? तो फायबरचा आहे, मातीचं म्हणा, प्लास्टरचं म्हणा, असं संबंध सिमेंटमध्ये हे सगळं काम करतो.